मिरज हद्दीतील दोन गुन्हेगार सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहेत. गणेशोत्सव व दुर्गा उत्सव याच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. दस्तगीर अब्बास निशानदार राहणार मिरज व फयाज हुसेन बागवान राहणार मिरज या दोघांची सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपारी करण्यात आली आहे. यातील दस्तगीर निशानदार हा नगरसेवक इब्राहिम चौधरी याच्या खुनातील आरोपी आहे. त्याच्यावर इतरही विविध गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर फयाज बागवान हा सराईत चोरटा असून जबरी चोरीचा त्याच्यावर गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यात त्याला शिक्षा झाली होती. आणखी काही गुन्हे त्याच्यावर दाखल झाले आहेत. आज या दोघांची सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून हद्दपार केल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी धीरज पाटील यांनी दिली आहे. मिरज हद्दीतील MD टोळीच्या 22 आरोपींच्यावर ही लवकरच हद्दपार कारवाई होणार आहे. अब्बास निशानदार हा आरोपी होता. त्याच्यावरती यापूर्वी गांधी चौकी, मिरज शहर, मिरज ग्रामीण या तीन पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल होते. त्याला त्या मर्डरच्या गुन्ह्यामधून जामीन झालेला होता, पण तो आपल्या परिसरामध्ये फिरताना आढळल्यामुळं लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे त्याच्याविरुद्ध मुंबई पोलीस कायदा क्रम 56 हद्दपारीचा प्रस्ताव पाठवण्यात आलेला होता, ज्याला माननीय प्रांताधिकाऱ्यांनी सँक्शन दिलेलं आहे आणि त्याला एक वर्षाकरिता हद्दपार करण्यात आलेला आहे. आजच त्याच्या हद्दपारीच्या आदेशाची बजावणी केलेली आहे आणि त्याला आपल्या सांगली जिल्ह्याच्या बाहेर सांगली कोल्हापूर दोन जिल्ह्यांच्या बाहेर नेऊन सोडलेलं आहे.